गुड इवनिंग एवरीवन, दिस इज़ मंजरी नाफड़ स्टडिंग इन फर्स्ट ईयर बी फार्म इन डेलोनिक सोसाइटीज़ बारामती कॉलेज ऑफ फार्मेसी बहरानपुर बारामती। टुडे आई एम गोइंग टू प्रेजेंट अ वेबिनार ऑन द टॉपिक ग्लास इलेक्ट्रोड फ्रॉम पोटेंशियोमेट्री अंडर द गाइडेंस ऑफ श्री कृष्ण बावकर सर। सो वी विल स्टार्ट फ्रॉम द बेसिक इंडिकेटर इलेक्ट्रोड। An electrode which is used to measure potential or pH of the solution is called indicator electrode. pH means ki apla H plus ions the concentration. There are various types of indicator electrode in use as follows: hydrogen electrode, quinhydrone electrode, antimony electrode, glass electrode and redox electrode. Today we will study in detail about construction and working of the glass electrode. Glass electrodes are sensitive to hydrogen ions, are the most commonly used sensors in chemistry and related disciplines. Sensitive to hydrogen ions means they are ion specific electrode astat ani tachi important property means ki tachi sensitivity asti ti glass composition var depend asti. They belong to potentiometric membrane sensors and are constructed in various configuration depending on the application. Configurations manjit ki arrangements. Glass electrodes potentiometer membrane sarkhe kaam sensor sarkhe kaam kartat ani application pramane vegvegla configuration madhe use kele jatat. Among their important properties is the selectivity which depends on the composition of the glass. Manjit ki glass electrode can be selected by the composition of their glass. Glass electrodes are used mainly for pH measurements, but they may compose a part of more sophisticated systems in gas sensors or enzymatic sensors. Sophisticated means ki khub complex system. They are mainly used for pH measurement but also used in gas sensors or enzymatic sensors. Recently, glasses based on non-silica structure have been used in potentiometric measurements. म्हणजेच की आजकालचे जे ग्लास इलेक्ट्रोड तयार केले जातात त्यामध्ये नॉन सिलिका स्ट्रक्चर यूज केले जाते. द कॉम्प्लेक्सिटी ऑफ प्रोसेसेस रिस्पॉन्सिबल फॉर फंक्शनिंग ऑफ ग्लास इलेक्ट्रोड्स रिझल्टेड इन सेवरल अटेम्प्ट्स टू एलॅबरेट अँड ॲडिक्वेट थेरॉटिकल बेसिस. कॉम्प्लेक्सिटीज म्हणजेच त्याचे डिफिकल्टीज, म्हणजे या प्रोसेसमधल्या डिफिकल्टीमुळेच आणि ॲक्युरेट रिझल्टसाठी आपल्याला खूप वेळा रीडिंग घ्यावे लागतात. The principal role in the potential formation plays the glass layer being in direct contact with the solution. However, such processes as adsorption, ion penetration and chemical attraction help to explain some facts of the electrode behavior and should be taken into consideration. म्हणजेच की जे potential glass electrode मुळे तयार होते ते काही factor वर depend असते. म्हणजे example glass layer, adsorption, ion penetration आणि chemical attraction. आणि हेच फॅक्टर सांगतात की आपला जो ग्लास इलेक्ट्रोड आहे तो किती इफिशियंटली वर्क होतोय. दिस इंडिकेट्स द कॉम्प्लेक्सिटी ऑफ प्रोसेसेस रिस्पॉन्सिबल फॉर द फंक्शनिंग ऑफ द ग्लास इलेक्ट्रोड्स. यामुळे आपल्याला कळते की काय डिफिकल्टीज आणि कॉम्प्लेक्सिटी त्यामध्ये येतात. ग्लास इलेक्ट्रोड. This is very useful electrode for determination of hydrogen ion of a solution. Hydrogen ions manjit ki pH. Manje jar jast concentration madhe hydrogen ions tya glass bulb madhe gele tar te solution aple sample solution he acidic ahe ani H plus ions jar kami gele tar aple je solution ahe sample solution te alkaline or basic ahe. It involves no electron exchange but allows transfer of H plus ions to its membrane. म्हणजे त्यात कुठलाच इलेक्ट्रॉन एक्सचेंज होत नाही पण त्या मेम्ब्रेनपासून H plus ions पास होऊ शकतात. It also consists of very thin bulb made up of glass membrane having high electrical conductivity. Electrical conductivity means the ability of certain materials to conduct large amount of electricity. This bulb contains hydrochloric acid solution of definite concentration and
or AGCL wire to make electrical contact with it. म्हणजे त्या बल्बमध्ये एस सी एल सोल्युशन, ॲसिड सोल्युशन असतं जे की डेफिनाईट कॉन्सन्ट्रेशनमध्ये असतं, म्हणजेच की 0.1 mole, आणि त्यात AGCL वायर इन्सर्ट केली जाते इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्टसाठी. दे आर मेनली यूज्ड फॉर pH मेजरमेंट्स, बट दे मे कंपोज अ पार्ट ऑफ मोर सिस्टीम्स इन गॅस सेन्सर्स अँड एन्झायमॅटिक सेन्सर्स. म्हणजेच की ते pH मेजरमेंटसाठी यूज केले जातेच, पण गॅस सेन्सर आणि एन्झायमॅटिक सेन्सर्समध्ये पण त्याचा यूज जास्त आहे. दे आर ऑल्सो यूज्ड इन वाईड रेंज ऑफ ॲप्लिकेशन्स इन्क्लुडिंग प्युअर रिसर्च, कंट्रोल ऑफ इंडस्ट्रीयल प्रोसेस. म्हणजे या पण ॲप्लिकेशन्समध्ये ते यूज केले जाते, म्हणजे रिसर्च, इंडस्ट्रीयल प्रोसेस या ॲप्लिकेशनमध्ये. द वोल्टेज ऑफ ग्लास इलेक्ट्रोड रिलेटिव्ह टू सम रेफरन्स व्हॅल्यू इज सेन्सिटिव्ह टू द चेंजेस इन द ॲक्टिव्हिटी ऑफ सर्टन टाईप्स ऑफ आयन्स. म्हणजे ड्यू टू सम स्पेसिफिक आयन मुवमेंट वोल्टेज जे डेव्हलप होतं ते सेन्सिटिव्ह असतं रेफरन्स व्हॅल्यूला. ईच ग्लास इलेक्ट्रोड म्हणजेच काय, आपला सेन्सिंग इलेक्ट्रोड, हॅव इट्स ओन कॅरेक्टरिस्टिक पोटेन्शियल. ओन कॅरेक्टरिस्टिक पोटेन्शियल का असतं, बिकॉज ऑफ आयन एक्सचेंज नेचर ऑफ द ग्लास मेम्ब्रेन. दिस डिपेंड्स ऑन द सेव्हरल फॅक्टर्स लाईक कंपोजिशन ऑफ ग्लास, थिकनेस ऑफ ग्लास बल्ब, साईज, आर्क ऑफ द ग्लास मेम्ब्रेन. म्हणजे ते काही फॅक्टर्सवर डिपेंड असतं, जसं की थिकनेस ऑफ ग्लास, साईज, त्याचं आर्क म्हणजेच कर्व ऑफ ग्लास मेम्ब्रेन. द पोटेन्शियल ऑफ ग्लास इलेक्ट्रोड वेन इमर्स्ड इन द सोल्युशन ऑफ विच pH इज टू बी मेजर्ड इज गिवन बाय E इज इक्वल टू K मायनस 0.0591 इन ब्रॅकेट pH1 - pH2. इथं जो आपला K आहे तो कॉन्स्टंट आहे, तो डिपेंड कशावर करतो, नेचर आणि कंपोजिशन ऑफ ग्लासवर. आणि pH1 आपलं काय आहे, जे सोल्युशन आपण बल्बमध्ये घेतलं आहे त्याचं pH, म्हणजे आपल्याला ते नोन आहे कारण की ते आपण HCl घेतलं होतं. सो इथं pH2 काय आहे, pH ऑफ टेस्ट सोल्युशन म्हणजेच काय, आपलं सॅम्पल सोल्युशन. इथं आपल्याला pH1 नोन आहे, सो pH1 इज नोन इन द इक्वेशन, अँड द इक्वेशन इज E इज इक्वल टू K मायनस 0.0591 pH2. आता आपण कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग बघूयात. या डायग्रॅममध्ये या फर्स्ट इथं दोन डायग्रॅम आहेत. या फर्स्ट डायग्रॅममध्ये आपल्याला दिसतं आहे की एका सॅम्पल सोल्युशनमध्ये एक ग्लास इलेक्ट्रोड आहे आणि त्याच्या साईडलाच एक रेफरन्स इलेक्ट्रोड आहे. तर हे का घेतलं जातं, दोन इलेक्ट्रोड्स, रेफरन्स आणि ग्लास इलेक्ट्रोड, कारण की ते दोन घेतल्यावर आणि ते वोल्टमीटरला कनेक्ट केल्यावर त्याचा pH मीटर डेव्हलप होतो. आणि सेकंड ह्याच्यात आपण डायग्रॅममध्ये बघत आहोत की इथं फक्त ग्लास इलेक्ट्रोड आहे, त्यात पण HCl सोल्युशन नाही आहे, KCl सोल्युशन आहे. आणि आपण आता वर्किंग बघू त्याचं. अ ग्लास इलेक्ट्रोड कन्सिस्ट ऑफ अ थिन ग्लास बल्ब कंटेनिंग अ फिक्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ HCl सोल्युशन इन टू विच AGCL वायर इज इन्सर्टेड सर्विंग ॲज अ इलेक्ट्रोड विथ फिक्स्ड वोल्टेज. म्हणजेच की आपला जो बॉटम साईडला जो थिन ग्लास बल्ब आहे त्याच्यात HCl हे फिक्स कॉन्सन्ट्रेशनमध्ये असतं, आणि त्याच्यावरतूनच म्हणजे अपसाईडनी एक AGCL म्हणजे ती AG वायर असती, सिल्वरची वायर असती, त्याला कोट केलं जातं AGCLनी म्हणजे सिल्वर क्लोराईडनी, आणि ती इन्सर्ट केली जाती त्या इलेक्ट्रॉडमध्ये. आणि ती कशाच्याप्रमाणे वर्क करती, इलेक्ट्रॉड विथ फिक्स्ड वोल्टेज, म्हणजे त्याचं फिक्स वोल्टेज असतं. वेन ग्लास इलेक्ट्रोड इज इमर्स्ड इन द सॅम्पल सोल्युशन अ पोटेन्शियल डिफरन्स डेव्हलप्स बिटवीन द सोल्युशन इन द ग्लास बल्ब अँड सॅम्पल सोल्युशन. म्हणजेच की ग्लास इलेक्ट्रोडमध्ये जेव्हा सॅम्पल सोल्युशनमध्ये इन्सर्ट केला जातो तेव्हा पोटेन्शियल डेव्हलप होतं सॅम्पल सोल्युशनमध्ये अँड द सोल्युशन ऑफ द ग्लास बल्बमध्ये. द पोटेन्शियल डिफरन्स ई इज फॉर्म्युलेटेड बाय द नर्स्ट इक्वेशन. नर्स्ट इक्वेशन का यूज केलं जातं, कारण की ते एक्झॅक्ट डिटरमाईन करतं कॉन्स्टंट इन इक्विलिब्रियमला. E इज इक्वल टू RT डिवायडेड बाय NF log K डिवायडेड बाय MN+. इथं आपण इथे बघूयात, E इज इक्वल टू हाफ सेल पोटेन्शियल आहे, R इज गॅस कॉन्स्टंट आहे, T
टी इज ॲब्सोल्यूट टेम्परेचर आहे. ॲब्सोल्यूट टेम्परेचर कशात घेतलं जातं? केल्विनमध्ये. एन इज व्हॅलन्स, एफ इज फॅरेडेज कॉन्स्टंट, के इज कॉन्स्टंट, एम इज ॲक्टिव्हिटी ऑफ आयन्स टू बी मेजर्ड. द थिन मेम्ब्रेन ऑफ द बल्ब इज प्रिपेअर्ड फ्रॉम द स्पेशल टाईप ऑफ ग्लास विच इज सेन्सिटिव्ह अँड परमिएबल टू एच प्लस आयन्स. म्हणजे जी थिन मेम्ब्रेन असतो, थिन मेम्ब्रेन ऑफ द बल्ब असती, ती स्पेशल टाईप ऑफ ग्लासनी प्रिपेअर केली जाती आणि ती फक्त सेन्सिटिव्ह आणि परमिएबल एच प्लस आयन्ससाठी असती. म्हणजेच की एच प्लस आयन्स त्याच्यातून पास होऊ शकतात जास्त प्रमाणात. द ग्लास मेम्ब्रेन इज मेड अप ऑफ सॉफ्ट सोडा लाईम ग्लास कंटेनिंग लिथियम सिलिकेट विथ लॅन्थेनम अँड बॅरियम आयन्स टू इट. म्हणजे जी ग्लास मेम्ब्रेन असती, ती सॉफ्ट सोडा लाईम ग्लास कंटेनिंग लिथियम सिलिकेट लॅन्थेनियम आणि बॅरियम आयन्सनी ॲड असते. द सेन्सिटिव्हिटी ऑफ मेम्ब्रेन ऑफ प्रोटॉन्स अँड अदर कॅटायन्स जनरली डिपेंड अपॉन द कंपोजिशन ऑफ द ग्लास मेम्ब्रेन. म्हणजेच की सेन्सिटिव्हिटी त्या मेम्ब्रेनची, प्रोटॉन्स आणि कॅटायन्सची जी रिॲक्शन असती त्याच्यावर डिपेंड असतं. म्हणजे ग्लासचं कंपोजिशनवर ते असतं की किती पास होणार त्यातून आयन्स, कॅटायन्स म्हणजे एच प्लस आयन्स किती पास होणार वगैरे असं. ग्लास कंटेन्स 22% ऑफ Na2O. Na2O म्हणजेच आपलं सोडियम ऑक्साईड, 6% CaO, CaO म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड, आणि 72% ऑफ SiO2, SiO2 म्हणजे सिलिकॉन डायऑक्साईड. द मेम्ब्रेन ऑफ ग्लास इज स्पेसिफिक टू एच प्लस आयन्स अप टू pH 9, अबव विच इट इज समवॉट रिस्पॉन्सिव्ह टू Na+ ॲज वेल ॲज अदर चार्ज कॅटायन्स. म्हणजे जेव्हा आपलं pH असतं जे 9 वर गेलं की त्याचं सोल्युशन जे आपलं असतं ते अल्कलाईन नेचरमध्ये येतं आणि मग दुसरे पण आयन्स त्याच्यातून पास होऊ शकतात एच प्लस आयन्ससोबतच. द ग्लास ट्यूब विथ अ ग्लास बल्ब विच इज मेड अप ऑफ सेमी परमिएबल मेम्ब्रेन. हे आपण आधीच पाहिलं आहे की ग्लास ट्यूब असती, ते ग्लास बल्ब, त्याच्या बॉटम साईडला ग्लास बल्ब असतो, तो सेमी परमिएबल मेम्ब्रेननी बनलेला असतो. द इलेक्ट्रोड मीन्स द सिल्वर वायर कोटेड विथ द सिल्वर क्लोराईड इमर्स्ड इन द बल्ब. म्हणजे AgCl ती वायर असती, त्याला कोट केलं जातं सिल्वर क्लोराईडनी, म्हणजेच AgCl, आणि ते इन्सर्ट केलं जातं बल्बमध्ये. द बल्ब इज फिल्ड विथ द सोल्युशन ऑफ NaCl और HCl. म्हणजे काही कॉन्सन्ट्रेशनमध्ये ते फिल केलं जातं, म्हणजे त्यात कुठलंही सोल्युशन आपण टाकू शकतो, म्हणजे NaCl, HCl और KCl. वेन वी डीप द ग्लास इलेक्ट्रोड इन द सॅम्पल सोल्युशन, इफ द सॅम्पल सोल्युशन इज ॲसिडिक, देन मोर एच प्लस आयन्स मूव इनसाईड द बल्ब अँड Na विल मूव आउटसाईड. म्हणजे जेव्हा आपण ग्लास इलेक्ट्रोड सॅम्पल सोल्युशनमध्ये डीप करतो, तेव्हा सॅम्पल सोल्युशन जर ॲसिडिक असलं तर एच प्लस आयन्स आतमध्ये जास्त प्रमाणात जाणार आणि Na जे ग्लासमध्ये असतात ते बाहेर येणार, म्हणजे आउटसाईड येणार. म्हणजे आपण इतर डायग्राममध्ये पण बघत आहोत आणि रिएक्शन बघतो आहे की एच प्लस प्लस Na+ इन ब्रॅकेट Cl-, म्हणजे इथं एच प्लस कशात आहे, सोल्युशनमध्येच आहे, आणि Na+ आपला ग्लासमध्ये आहे. आणि मग ते नंतर काय फॉर्म होतं, Na+ सोल्युशनमध्ये जातो म्हणजे तो बाहेर येतो आणि एच प्लस आपला आतमध्ये जातो. द हायड्रेशन ऑफ pH सेन्सिटिव्ह ग्लास मेम्ब्रेन इन्वॉल्व्स अँड आयन एक्सचेंज रिॲक्शन बिटवीन स्ट्रॉंगली चार्ज कॅटायन्स अँड प्रोटॉन्स. म्हणजे हायड्रेशन ऑफ pH सेन्सिटिव्ह मेम्ब्रेन, त्याच्यात आयन एक्सचेंज रिॲक्शन असती, स्ट्रॉंगली चार्ज कॅटायन्स म्हणजेच की Na+ आणि प्रोटॉन्स म्हणजेच की H+. हेन्स नंबर ऑफ H+ आयन्स इनसाईड द बल्ब विल डिसाईड द pH ऑफ द सोल्युशन. म्हणजे जे H+ आयन्स आतमध्ये गेलेले आहेत त्या बल्बच्या, ते आपलं pH डिसाईड करणार, जे आपण सॅम्पल सोल्युशन घेतलं आहे त्याचं pH. सो इफ मोर H+ आयन्स गोज इनसाईड इट मीन्स द सोल्युशन इज ॲसिडिक. म्हणजे H+ आयन्स जर जास्त प्रमाणात आतमध्ये गेले तर आपलं सॅम्पल सोल्युशन हे ॲसिडिक आहे. आता आपण ॲडव्हान्टेजेस बघूयात. इट कॅन बी यूज्ड इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिडायझिंग, रिड्युसिंग अँड कॉम्प्लेक्सिंग एजंट्स अँड नोबल मेटल्स.
म्हणजे ते कुठल्याही एजंट आपण यूज करू शकतो कुठल्याही एजंटसोबत, म्हणजेच की ऑक्सिडायझिंग, रिड्युसिंग, कॉम्प्लेक्सिंग नोबल मेटल्स. इट एक्झिबिट्स रॅपिड रिस्पॉन्स ओवर वाईड रेंज ऑफ pH, म्हणजे ते कुठल्याही pH सोबत इन्वॉल्व होऊन ते रिस्पॉन्स लगेच देऊ शकतं, म्हणजे ऑल pH रेंजेस आर ॲप्लिकेबल टू इट. इट कॅन बी यूज्ड इन विस्कस कलर्ड सोल्युशन्स, सस्पेन्शन्स ऑर कोलायडेड सोल्युशन, म्हणजे ते कुठल्याही सोल्युशनमध्ये आपण यूज जरी केलं तरी त्याचा आपण pH जो आहे तो इझिली फाइंड आउट करू शकतो. डिसॲडव्हांटेजेस, इट इज फ्रजाईल. फ्रजाईल म्हणजेच की काय, इझिली डॅमेज होऊ शकतं और ते खूप ठिसूळ असतं आणि हँड्स शुड बी यूज्ड हँडल केअरफुली. ते पूर्ण ग्लासने बनलेलं असतं सो आपण त्याला केअरफुलीच हँडल केलं पाहिजे. इट इज अनसॅटिस्फॅक्टरी इन मोर अल्कलाईन सोल्युशन अबव pH 10 रेंज ॲज देअर इज अ पार्शियल एक्सचेंज ऑफ अदर कॅटायन्स दॅन H+ आयन्स थ्रू द मेम्ब्रेन. म्हणजे जेव्हा ते pH 10 अबव जातं ते पूर्ण सोल्युशन अल्कलाईन असतं आणि दुसरे पण आयन्स त्याच्यातून पास होऊ शकतात H+ आयन्स सोबत, त्यामुळेच ते अनसॅटिस्फॅक्टरी असतं त्या सोल्युशनमध्ये. कॅनॉट बी यूज्ड इन प्रेझेन्स ऑफ डिहायड्रेटिंग एजंट. डिहायड्रेटिंग एजंट्स म्हणजेच की कॉन्सन्ट्रेटेड H2SO4, कारण की डिहायड्रेटिंग एजंट्समध्ये ते आपण यूज केलं तर त्याचा ते परफॉर्मन्स अफेक्ट करतं. इट टेक्स सर्टन टाईम टू रीच इक्विलिब्रियम ड्यू टू ग्लास रेझिस्टन्स, म्हणजे त्याला खूप टाईम लागतो ग्लास म्हणजे इक्विलिब्रियमपर्यंत पोचायला. लिमिटेशन्स, द ग्लास इलेक्ट्रोड्स मस्ट ऑलवेज बी कॅलिब्रेटेड बिफोर यूज. कॅलिब्रेटेड केले जातात काही, म्हणजे कॅलिब्रेशनला ना काही बफर सोल्युशन यूज केले जातात, म्हणजे जे जेव्हा पण आपण यूज करतो ते ग्लास इलेक्ट्रोड ते कॅलिब्रेटेड केले पाहिजेत, कारण की ते अफेक्ट करतं त्याच्या pH. इन द प्रेझेन्स ऑफ अल्कली आयन्स द ग्लास सर्फेस बिकम्स रिस्पॉन्सिव टू बोथ हायड्रोजन आयन्स अँड अल्कली आयन्स. मेजर्ड pH व्हॅल्यूज आर लो. जेव्हा पण ग्लास इलेक्ट्रोड अल्कली सोल्युशनमध्ये असतो तेव्हा ते बोथ आयन्स पास होतात, हायड्रोजन आयन्स पण आणि अल्कली आयन्स पण, सो त्याचा pH मेजर केला तर आपल्याला तो लो येतो. ॲप्लिकेशन्स, इट रिस्पॉन्ड्स फास्ट अँड फंक्शन वेल इन फिजिओलॉजिकल सिस्टम्स. फिजिओलॉजिकल सिस्टम्समध्येच ते फास्ट आणि फंक्शन छान करतं त्या सिस्टम्समध्ये. यूज्ड इन pH मीटर, म्हणजे आपण आधीचंच डायग्रॅममध्ये बघितलं की ते कसं यूज केलं जातं, रेफरन्स इलेक्ट्रोडसोबत व्होल्टेजला जोडून म्हणजे कसं ते pH आपण फाइंड करू शकतो pH मीटर थ्रू. व्हेरी सिलेक्टिव्ह, व्हेरी सिलेक्टिव्ह म्हणजेच का सिलेक्टिव्ह असतं ते, कारण की त्याची ॲक्युरेसी परफेक्ट असते. ऑपरेट्स ओवर वाईड रेंज pH, म्हणजे कुठल्या पण pH रेंजमध्ये ते आपण यूज करू शकतो. क्रेडिट्स, स्पेशल थँक्स टू ऑल द पीपल हू मेड अँड रिलीज दिस ऑसम रिसोर्सेस फॉर फ्री. आय वूड लाईक टू गिव स्पेशल थँक्स टू श्रीकृष्ण बावकर सर फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी अँड गायडिंग मी इन ऑल आस्पेक्ट्स फॉर मेकिंग दिस कंटेंट. रॅदर आय वूड लाईक टू थँक ऑल माय फ्रेंड्स फॉर देअर कॉपरेशन अँड ॲट लास्ट आय वूड लाईक टू शेअर वन थॉट. नेवर गिव अप ऑन समथिंग दॅट यू can't go a day without thinking about. This thought was given by Winston Churchill. And at last, thanks.